विद्यार्थी मित्रांनो, आपण 6 स्टँडर्ड मध्ये मागील लेक्चर मध्ये पाहिले 14 चॅप्टर, त्याच्याविषयी थोडी माहिती घेतली आपण. काय दिले, बँक साइड सुपर इंटरेस्ट, बँक कशाला बनायचे, त्या बँकेमध्ये कोणते कोणते व्यवहार कशा पद्धतीमध्ये व्यवहारतात, अकाउंट कसं उघडायचं, ह्याच्याविषयी आपण काय केली या ठिकाणी माहिती घेतली. बँकेचे अकाउंटचे प्रकार आपण पाहिले, FD पाहिले, RDA, सेविंग अकाउंट, करंट अकाउंट, अशा प्रकारचे आपल्याला बँकेचे काय अकाउंटचे टाईप दिले, कोणते FD फिक्स्ड डिपॉझिट, रिक्वेरिंग डिपॉझिट या पद्धतीमध्ये, किंवा सेविंग अकाउंट, करंट अकाउंट, याची काय आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्या माहितीचा आपण या ठिकाणी उपयोग केला किंवा माहिती घेतली. बरं, त्यानंतर कॅल्क्युलेशन ऑफ इंटरेस्ट, इंटरेस्ट आपल्याला काय करायचं, कॅल्क्युलेशन करायचं, मग इंटरेस्ट कोणाला म्हणायचं, प्रिन्सिपल कोणाला म्हणायचं, PCPA म्हणजे काय, परसेंट पर ॲनम, PCPA म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, परसेंट पर ॲनम, रेट ऑफ इंटरेस्ट, परसेंट पर ॲनम, रिटर्न ॲज PCPA, त्याचा लॉंग फॉर्म लक्ष द्या, PCPA, परसेंट पर ॲनम, ॲनम म्हणजेच काय, ठिकाणी वर्ष म्हणजे लक्ष द्या, म्हणजेच काय दिले या ठिकाणी, इज रिटर्न ॲज, रिटर्न ॲज PCPA, बरोबर, परसेंट म्हणजे 100 रुपयावरती दर वर्षाला आकारणी जी केली असते त्याला काय म्हणतो आपण, रेट म्हणतो, आपलं इंटरेस्ट रेट असं म्हणतो. आता इंटरेस्ट म्हणजे काय, की आपण जेवढी रक्कम कर्ज घेतली, रक्कम ठेवली, तर त्याच्यापेक्षा जास्त जेवढी रक्कम मिळते त्याला काय म्हणतो आपण, इंटरेस्ट असं म्हणतो, त्याला व्याज असं म्हणतो, आणि जी रक्कम ठेवली त्याला म्हणतो आपण प्रिन्सिपल, त्याला म्हणायचं मुद्दल, आणि त्यानंतर पिरियड म्हणजे जितक्या काळासाठी आपल्याला ठेवली त्याला काय म्हणतो आपण या ठिकाणी पिरियड, या पद्धतीमध्ये त्याच्याविषयी आपण काय केले, माहिती घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, प्रॅक्टिस सेट 35 पाहायचं, प्रॅक्टिस सेट 35, प्रॅक्टिस सेट काय 35 काय म्हणलं बघा, त्याच्यामध्ये पहिले एक्झाम्पल आहे, त्या पहिले एक्झाम्पल आपण, ऍट रेट ऑफ 10 PCPA व्हॉट वुड बी द इंटरेस्ट ऑफ 1 year ऑन 6000, ऑन रुपीज काय 6000, म्हणजे या ठिकाणी इंटरेस्ट रेट काय, की 10 PCPA, बरोबर, व्हॉट वुड बी द इंटरेस्ट ऑफ फॉर 1 year ऑन 6000, बरोबर, आलं लक्षात, म्हणजे या ठिकाणी काय, लेटस्ट सपोज काय करायचं, या ठिकाणी आपल्याला इंटरेस्ट घ्यायचा आहे, इंटरेस्ट सॉरी रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे, 10% परसेंट पर ॲनम, आता त्या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट, रेट ऑफ इंटरेस्ट 10 PCPA, बरे 10 PCPA, बरे, मग आता काय करायचं, या ठिकाणी 10 PCPA मेन्स, मग काय, की एक्स अपॉन 10 म्हणजे 10 अपॉन काय 100, मीन्स काय 10 अपॉन 100, 100 वर काय 10 रुपये या ठिकाणी व्याज, किती वर्षासाठी, 1 वर्षासाठी. आपण काय करू या ठिकाणी, सपोज म्हणायचं, सपोज इज इक्वल टू 10 अपॉन 100, आता सपोज म्हणून आपण, सपोज इंटरेस्ट ऑन, इंटरेस्ट ऑन रुपीज 6000 इज इक्वल टू एक्स, किती आहे, एक्स म्हणायचं, मग आता काय, इंटरेस्ट ऑन 6000 वरती किती आहे, 1 रुपये, आपल्याला काय केला, इंटरेस्ट रेट झाला, म्हणजे आपण ह्याची मांडणी काय करायची, 10 अपॉन 100 इज इक्वल टू, म्हणजे 100 रुपयावरती 10 रुपये काय ठिकाणी व्याज आपल्याला दिले, तर 6000 रुपयावरती व्याज किती सांगितलं आपण, 1 रुपये झाले, बरे, 6000 रुपयावरती किती व्याज आहे, 1 रुपये झाले, कारण रेट ऑफ इंटरेस्ट 10 PCPA म्हणजेच काय, 10 अपॉन 100, मग आता सपोज इंटरेस्ट आपण काय, रुपीज 6000 वरती किती घेतलं, इंटरेस्ट आपण एक्स घेतलं, मग आपण ह्याची मांडणी केली, 10 अपॉन 100 इज इक्वल टू एक्स अपॉन काय 6000, ह्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं, तिरकस गुणाकार म्हणतो आपण त्याला, की 100 × x घ्यायचं, इज इक्वल टू 10 × काय झालं, 6000, याचा आणि याचं मल्टिप्लिकेशन बरोबर, या याच्या दोन्हीचं मल्टिप्लिकेशन, म्हणजे एक्स इज इक्वल टू
10 इनटू काय 6000 अपॉन आता हे काय करायचं 100 घ्यायचं काय हे मल्टीप्लिकेशन आहे इकडे आल्यानंतर काय झालं त्याचं डिवायडेशन मध्ये म्हणजे हे दोन शून्य कटले हे दोन शून्य कटले म्हणजे x इक्वल टू 10 इनटू 60 10 इनटू 60 म्हणजे x इक्वल टू काय झालं 600 ब्रेक 600 म्हणजे काय झालं या ठिकाणी देअरफोर मला इथं द इंटरेस्ट फॉर 1 इयर किंवा रुपीज 600 इज द इंटरेस्ट फॉर 1 इयर ऑन रुपीज 6000 बरोबर आहे म्हणजे 6000 वरती 600 रुपये काय इंटरेस्ट आहे किती वर्षासाठी 1 वर्षासाठी झालं लक्षात म्हणजे आधी पहिल्यांदा रेट किती येतो पाहिला आपण 10 अपॉन 100 झाला मग सपोज रेट घेतला आपण इंटरेस्ट घेतला आपण काय 1 रुपीज इंटरेस्ट घेतला म्हणजे 100 रुपये 10 रुपये इंटरेस्ट आहे तर 6000 रुपये किती 1 हे दोन्ही काय करेल इक्वल होईल यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करेल आणि आपली काय या ठिकाणी व्हॅल्यू आपली किंमत या ठिकाणी आहेची आहे त्यानंतर मला लक्षात घ्या सेकंड नंबर पाहू आपण सेकंड नंबर मध्ये सुद्धा याच पद्धतीमध्ये काय सांगितलं ते पहा सेकंड नंबर मध्ये सुद्धा आपण 1 वर्षासाठी दिलं होतं मग त्याला मल्टिप्लिकेशन करायची आवश्यकता नाही आधी आपण काय करू 1 वर्षासाठी याचं काय करायचं व्याज करायचं आता काय बघायला मंगेश डिपॉझिटे ₹8,650 इन अ बँक ऍट रेट 6 पीसीपी हाउ मच मनी विल ही गेट ऍट द एंड ऑफ द इयर इन ऑल आता याच पद्धतीमध्ये आता आपण आज घेऊ सेकंड नंबर बघा रेट ऑफ इंटरेस्ट काय रेट ऑफ इंटरेस्ट आता जसं घेतलं त्या पद्धतीमध्ये रेट ऑफ इंटरेस्ट काय ठिकाणी 6 पीसीपी म्हणजे काय 6 रुपये त्याच्यावरती 100 रुपयावरती 6 upon 100 बरोबर आहे 100 रुपयावर 6 रुपये काय ठिकाणी इंटरेस्ट आहे मग आता काय म्हणायचं ठिकाणी सपोज इंटरेस्ट ऑन रुपीज किती तुम्हाला 8650 इज इक्वल टू एक्स आता जसं घेतलं त्याच पद्धतीने लिहून टाकायला मग काय करायचं या ठिकाणी बघा 600 6 upon 100 बरोबर आहे आता जसं हे घेतलं 6 upon 100 तसं एक्स आपण काय 8650 बरोबर आहे आता जसं घेतलं त्याच पद्धतीमध्ये घ्यायचं 6 पीसीपी म्हणजे 6 upon 100 आणि इंटरेस्ट आपण गृहित धरला एक्स तर मग एक्स आपण काय 8650 या पद्धतीमध्ये काय करतात रेशो घ्यायचं दोन्ही रेशो इक्वल दाखवायचे क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे एनी याला बोलायचं 100 × x इज इक्वल टू 6 × 8650 म्हणजे एक्स इज इक्वल टू 6 × 8650 upon 100 मग आता काय करू लागले या ठिकाणी हे 0 0 कटले हे 0 0 कटले आता ह्या दोन्हीचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि त्याला काय करायचं 10 न डिवाइड करायचं किंवा वाटलंच काय करू या ठिकाणी हे काउंट टाकायचं आणि एक अंकानंतर पॉईंट द्यायचं असं चालतं हे 0 0 कटल्यावरचे लक्षात आलं आता हा 0 कट करायचा पॉईंट देऊन टाकायचं वरती म्हणजे काय झालं एक्स इज इक्वल टू 6 × 86.5 यांचं मल्टिप्लिकेशन करा एक्स इज इक्वल टू 6 × 36 = 3 6 × 36 = 49 3 × 48 = 3 = 51 म्हणजे 519 रुपये म्हणून ₹590 इज इंटरेस्ट ऑन काय इज इंटरेस्ट ऑन ₹8650 ऍट द एंड ऑफ द इयर एंड ऑफ द इयर इयर एंड संपल्यानंतर इयर पूर्ण झाल्यानंतर किती 519 रुपये हे काय त्या ठिकाणी त्याला व्याज मिळतं बरोबर एका वर्षानंतर 6% दराने 8650 रुपयावरती त्याला काय झालं या ठिकाणी 519 रुपये काय झालं या ठिकाणी त्याला व्याज मिळालेलं आहे बरोबर आता काय करते या ठिकाणी म्हणजे बघा लक्षात घ्या
व्याज मिळाले त्याला ऍट द एंड ऑफ द इयर हाऊ मच मनी विल बी ही गेट ऍट द एंड ऑफ द इयर म्हणजे आता व्याज मिळाले आता काय करायचं आपल्याला प्लस आता ह्या दोन्हीचं हे करणार आहे आपल्याला मग एट आता हे तर व्याज येत मग 8650 प्लस 590 बरे इंटरेस्ट झाला हा जर 590 हा इंटरेस्ट झाला मग आता हे दोन्हीचं काय करून आपलं बेरीज करणार मग नाही हे 5+1 की दर आहे 6 5+6 की दर आहे 11 आणि कॅरी वन म्हणजे 9169 मग आता काय करणार नेट कॅरी म्हणायचं मग आता रुपीज 9169 ही विल गेट ऍट द एंड ऑफ द इयर ही विल गेट ऍट द एंड ऑफ इयर बरे म्हणजे एंड ऑफ द इयरला आपल्याला किती रुपये मिळतील हे विचारले आता त्यांनी बँकेमध्ये ठेवले एवढे रुपये त्याला 6% व्याज आणि किती रुपये मिळाले 519 रुपये मिळाले पण त्याला शेवटी सगळ्यात शेवटी किती रुपये मिळाले कारण की ते बँक काय करणार तो मुद्दाला घेणार हा प्रिन्सिपल म्हणजे त्याचे 8650 घेणार आणि त्याच्यावरती हा 519 रुपये त्याला इंटरेस्ट मिळालं असं एकूण त्याला बँकेकडून किती मिळणार त्याला 9169 एवढे काय या ठिकाणी त्याला बँकेकडून काय मिळतील रुपये मिळतील झालं लक्षात आता त्यानंतर बघा लक्षात घ्या थर्ड नंबर मध्ये आपल्याला काय दिलं वगैरे लक्ष द्या अहमद चाचाने काय केलं या ठिकाणी काही रक्कम बरो म्हणजे कर्ज घेतली अहमद चाचाने काय केली या ठिकाणी काही रक्कम कर्ज घेतलेली आहे बरे अहमद चाचा बरो रुपीज 25,000 ऍट रेट ऍट काय 12 PCPA म्हणजे इंटरेस्ट किती आहे रेट ऑफ इंटरेस्ट काय इंटरेस्ट किती आहे 12 PCPA 12 PCPA PCPA म्हणल्यानंतर 12/100 काय 100 आपण घेतलं बरोबर नाही 12/100 आता काय सांगितलं त्याने व्हॉट अमाऊंट विल ही टू रिटर्न द बँक ऍट द एंड ऑफ द इयर मग आता काय करू आधी पहिल्यांदा इंटरेस्ट काढू त्याने काय केलं कर्ज घेतलं बँकेकडून अहमद चाचांनी काय केले बँकेकडून काय 25,000 रुपये कर्ज घेतलं मग 25,000 रुपयाचं आधी आपल्याला पहिल्यांदा काय करायचं इंटरेस्ट काढायचं म्हणून काय म्हणायचं सपोज इंटरेस्ट हाऊ रुपीज 25,000 इज इक्वल टू एक्स बरे म्हणजे 25,000 वरती त्याला लागणारा जो इंटरेस्ट आहे तो किती आहे एक्स आहे म्हणून आपण इथं लिहिताना काय म्हणतो तुम्हाला 12/100 इज इक्वल टू एक्स आपण किती घ्यायचं 25,000 बरे नाही हे 12/100 म्हणजे 12% झालं 12 PCPA 12% आणि 25,000 रुपयावर 12% म्हणजे किती झालं एक्स घेतला आपण ते मग आता ह्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे 100 × x करायचं इज इक्वल टू 12 × 25,000 एक्स इज इक्वल टू 12 × 25,000 आपण काय करायचं हे गुणिले म्हणजे इकडे आल्यानंतर ही भागिले वगैरे घेतली 2 0 कटले हे 2 0 कटले म्हणजे एक्स इज इक्वल टू 12 × 250 म्हणजे एक्स इज इक्वल टू 12 × 0 12 × 6 = 6 12 × 24 = 6 किती झाले 30 म्हणजे 3,000 रुपये त्याला काय झालं या ठिकाणी इंटरेस्ट लागला देअरफोर इंटरेस्ट फॉर 1 year ₹3,000 इज इंटरेस्ट फॉर 1 year बरोबर नाही मग आता काय करायचं इंटरेस्ट लागत होतो मग आता 25+ हे पहिली रक्कम त्याची किती होती त्याला किती रुपये बँकेला वापस करावं लागतील 25,000 आणि इंटरेस्ट किती आहे 3,000 म्हणजे एकूण किती झाले 28,000 किती झाले 28,000 म्हणजे ₹28,000 बरे ₹28,000 विल बी रिटर्न टू द बँक ऍट द एंड ऑफ द विल बी रिटर्न ऍट द एंड ऑफ द इयर
एंड ऑफ द इयर बघा लक्ष द्या काय सोपं एकदम आधी पाहिलं आपण काय करायचा त्याचा इंटरेस्ट काढून घ्यायचा त्या इंटरेस्ट आणि अमाऊंट प्रिन्सिपल यांची दोन्हीची बेरीज करायची म्हणजे हे काय म्हणतात आपल्याला अमाऊंट मिळते आणि मग ती अमाऊंट तेवढी म्हणजे इंटरेस्ट त्याला वापस करावं लागेल लागलेला त्यांनी घेतलेले पैसे तेवढे वापस करावं लागेल म्हणजे एकूण किती रुपये वापस करावं लागेल त्याला 28,000 रुपये आणि त्यांनी घेतले होते किती 25,000 रुपये झालं लक्षात. आता त्यानंतर फोर नंबर पवाचा किशनराव वॉन्टेड टू मेक पॉन्ड इन हिज अ फील्ड. किशनरावला काय करायचं या ठिकाणी पॉन्ड तयार करायचं आहे शेततळ तयार करायचं आहे त्यांच्या शेतामध्ये बरोबर आहे. पॉन्ड ही बोरोड 32,000 to 35,250 म्हणजे 35,250 रुपये त्यांनी काय केले बँकेकडून कर्ज घेतले आणि त्याचा जो रेट आहे इंटरेस्ट ऑफ रेट 6 PCP आहे. किती आहे 6 PCP आहे म्हणजे या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट दिला आपल्याला 6 PCP आहे पा रेट ऑफ इंटरेस्ट काय दिला आपल्याला 6 PCP आता इथे घेऊ आता सारखं फोर नंबर रेट ऑफ इंटरेस्ट 6 PCP म्हणजेच काय 6 upon काय झाले 100 बरे किती रुपये कर्ज घ्यायचे 35,250 बरे हाऊ मच इंटरेस्ट विल ही हॅव पे टू द बँक ऍट द एंड ऑफ द इयर इंटरेस्ट विचारला. मग आता आपण काय करू इथं सपोज इंटरेस्ट आहोत रुपये किती घेतले त्याने 35,250 इज इक्वल बरे इज इक्वल टू एक्स म्हणजे त्याचा इंटरेस्ट किती 1 रुपये. आता इंटरेस्ट 1 रुपये म्हणल्यानंतर बघा लक्ष घ्या त्याला किती रुपये त्या ठिकाणी पे करावं लागतील ते जर काढायचं झालं तर आपला रेशो काय होणार आहे 6 upon किती झाले 100 झाले 6 upon 100 म्हणल्यानंतर या ठिकाणी त्याच्याबरोबर काय घ्यायचा रेशो दुसरा 1 upon 35,250 बरे ना या पद्धतीमध्ये. आता याचा आत्ता सांगितलं त्या पद्धतीमध्ये तसं आपण काय करू क्रॉस मल्टिप्लाय घ्यायचं 100 × x इज इक्वल टू 6 × 35,250 एक्स इज इक्वल टू 6 × 35,250 हे 100 इकडे आल्यानंतर काय होईल डिवायडेशन म्हणजे हे शून्य कटले हे शून्य कटले बरे हे 1 0 कटले 1 0 कटले. आता हे जर 0 कट करायचं असेल तर वर काय करावं लागतं आपला पॉईंट द्यावा लागतो म्हणजे हे 0 कटलं हे 0 कटलं हे 1 0 कट करायचं वरती काय करायचं पॉईंट द्यायचं बरे. मग आता काय घ्यायचं यांचं मल्टिप्लिकेशन एक्स इज इक्वल टू 6 × 352.5 बरे मग एक्स इज इक्वल टू यांचं मल्टिप्लिकेशन 6.30 आजच्या 3 साईडून 12 × 3 झाले 15 आजचा 1 6.30 ने 31 आजच्याले 3 साईड 3 8 × 3 झाले 21 एका अंकानंतर पॉईंट म्हणजे 2,115 बघा लक्ष द्या इंटरेस्ट कुठं काढायचं आणि अमाऊंट कुठं काढायचं अमाऊंट म्हणजे प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट म्हणजे सगळं जर वापस करायचं असेल तर इंटरेस्ट प्लस प्रिन्सिपल आपल्याला द्यावा लागेल आणि मग आता तुम्हाला लक्ष द्या देअरपूर इंटरेस्ट ऑन युअर रुपीज 2,115 इज पे टू द बँक ऍट द एंड ऑफ रुपीज 2,115 इंटरेस्ट pay to the bank at the end of the year बरे त्याला at the end of the year म्हणजे हे इंटरेस्ट आपण काढला फक्त हे इंटरेस्ट या पद्धतीमध्ये काढा नुसता इंटरेस्ट इन एक्सची व्हॅल्यू म्हणजे काय तुम्हाला इंटरेस्ट येतो परंतु त्या मग महेश आणि अहमदच्या या दोन एक्झाम्पलमध्ये काय सांगितलं त्यांनी की हाऊ मच मनी विल ही गेट टू म्हणजे त्याला किती रुपये मिळतील त्यांनी डिपॉझिट केले ते वर्षानंतर किती रुपये मिळतील तर वर्षानंतर त्याला त्याचे पैसे आणि इंटरेस्ट हे दोन्ही वापस करावं लागतील आणि ज्यावेळेस कर्ज घेतले त्यावेळेस किती रुपये वापस द्यावं लागतील
म्हणजे जितके घेतले आणि इंटरेस्ट हे दोन्ही वापरावे लागतील म्हणून तिथं काय केलं आपण इंटरेस्ट आणि अमाऊंट यांची बेरीज केली. पण पहिल्या आणि चौथ्या गणितामध्ये फक्त आपल्याला इंटरेस्ट विचारला म्हणून आपण काय केला इंटरेस्ट या पद्धतीमध्ये काढला. अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी बघा लक्ष द्या सिम्पल इंटरेस्ट आपल्याला या ठिकाणी प्रत्येक वर्षात आपल्याला काय करता येतो काढता येतो. आणि त्यांचे जे अकाउंट आहे ते अकाउंट त्यांची जी टाईप आहे ती सुद्धा काय करा या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील वर्षामध्ये सुद्धा याच्यावर आधारित आपल्याला चॅप्टर दिलेला आहे त्याचं पुढचं या ठिकाणी दिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे.